श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. नाते आपुलकी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला भरपूर आनंद जावो ही स्वामींचरणी विनंती. गेल्या आठवड्याभरात काही हेल्थ प्रॉब्लेममुळे मी एकही रेसिपी अपलोड नाही करू शकली, त्याबद्दल तुमची माफी मागते. आमच्याकडे तर थंडी खूपच वाढलेली आहे, तुमच्याकडे देखील वाढली असणार. त्यामुळे आपण घेऊन आलो आहोत थंडी स्पेशल मेथीचे लाडू. खूप मोठ्या प्रमाणात मेथीचे लाडू कसे बांधावे त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मेथीचे लाडू बांधण्यासाठी आपण सर्वप्रथम घेतलेत बदाम आणि काजू. हे अर्धा किलो बदाम आहेत आणि अर्धा किलो काजू. ते आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मी कच्चेच काजू आणि कच्चेच बदाम हे बारीक करून घेणार आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही काजू आणि बदाम थोडंसं तूप टाकून किंवा तेल टाकून त्यांना ब्राऊन करून तुम्ही नंतर मिक्सरमधून बारीक करू शकता. आम्हाला कच्चे आवडतात, त्याच्यामुळे आम्ही कच्चे काजू आणि कच्चे बदाम प्रत्येकी अर्धा किलो हे बारीक करून घेतले आहेत. आपण या ठिकाणी 1 किलो मेथीचे लाडू बांधणार आहोत. तर प्रत्येकी 1 किलो मेथीसाठी मी 4 किलो गहू घेतले आहेत. गहू आणि मेथी चक्कीवरून मी दळून आणली आहेत. त्याचबरोबर मी 1.5 किलो खारीक, 1.5 किलो खोबरे हे देखील मी चक्कीवरूनच बारीक करून घेऊन आलेली आहेत. मला मिक्सरमधून फक्त काजू, बदाम, खसखस आणि मखाने हेच मला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपले काजू आणि बदाम मिक्सरमधून बारीक झालेले आहेत. हे आहे आपले खारीक आणि खोबरे. प्रत्येकी 1.5 किलो खारीक खोबरे घेऊन ते चक्कीवरून मी बारीक दळून आणलेले आहेत. त्याच्यामुळे मिक्सरची मी तर झंझट ठेवलीच नाही. चक्कीवरून खूप अतिशय छान झालेलं आहे बारीक. छान दरदरीत अशी आपली खारीक आणि खोबऱ्याची पावडर चक्कीवरून आपण तयार करून आणली आहेत. ही एका स्पेशल तगारीमध्ये मी काढून ठेवली आहेत. दुसऱ्या तगारीमध्ये मी खसखस आणि मखाने हे मिक्सरमधून अगोदरच दळून ठेवले होते. मखाने हे निखर दळले जात नाही, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर खसखस टाकल्यामुळे ते व्यवस्थित त्याची फाईन पेस्ट होते. ही वेगळी ठेवली आहे. आणि तिसऱ्या भांड्यात आपण आत्ताच करून ठेवलेली काजू आणि बदामची पावडर आहे. या तिघी वस्तू मी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत. आता मी तुम्हाला पीठ दाखवते. हे 4 किलो गव्हाचे पीठ आहे, जे मेथीवरती दळून घेतले आहेत. हे आहे 1 किलो मेथीचे पीठ. मेथी आधी दळली आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती 4 किलो गहू हे दळले आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण एकत्र करून घेणार आहोत. खारीक खोबऱ्याची पावडर, काजू बदाम आणि खसखस आणि मखाण्याची पावडर हे तिघं वेगळे ठेवले होते. ते तिघं मी आता एकाच तगारीमध्ये मिक्स करून ठेवणार आहोत. म्हणजे लाडू बनवताना आपल्याला वेगवेगळं शोधायची गरज पडणार नाही. हे एकाच तगारीत टाकून मी मिक्स करून झाकून ठेवणार आहे. आणि नंतर आपण जे दळून आणलेले पीठ आहेत गव्हाचे आणि मेथीचे, ते एका भांड्यामध्ये पीठ आपण भाजून घेणार आहोत. सगळे इन्ग्रेडियंट छान मिक्स करून आपण वेगळे ठेवून देणार आहोत. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल फ्रेंड, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा. कारण थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे प्रत्येकाला मेथीचे लाडू बांधायचे असतील आणि थोड्या प्रमाणात तर कोणीही बांधत नाही. साधारणतः अर्धा ते 1 किलोचे लाडू प्रत्येकजण बांधतं. त्याच्यामुळे प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, कारण इतरांना देखील हेल्प होईल. मी अस्सल खानदेशी पद्धतीने जसे लाडू बांधले जातात आजीबाईच्या हातचे, त्याच पद्धतीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करीत आहे. पीठ भाजण्यासाठी मी खूप असं मोठं पातेलं घेतलेले आहेत. ते जाड बुनाचं आहे, कारण बारीक पातेल्यामध्ये किंवा बारीक कढईमध्ये आपल्याला थोडं पीठ भाजावं लागेल आणि ते जळण्याची देखील शक्यता असेल. आता पीठ भाजता आपण दुसरी देखील कामं उरकवणार आहोत. त्यामुळे मी जाड बुनाचंच पातेलं घेतलं आणि ह्याच पातेल्यामध्ये आपण गुळाचा आणि तेलाचा पाक देखील करून घेणार आहोत. पीठ भाजण्यासाठी आपण सुरुवातीला थोडेसे तूप टाकले होते आणि नंतर देखील थोडेसे तूप टाकले आहेत. जास्त टाकायचं नाही, थोडंच टाकायचं आहे, कारण आपण तेलाचाच पाक करणार आहोत. तुम्हाला हवं असेल खूप सारं तूप किंवा तेल टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. आणि हो, पीठ भाजताना तूप आणि तेल टाकल्यामुळे पिठामध्ये गुठळ्या निर्माण होतात. त्याच्यामुळे हे पीठ भाजल्यानंतर आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. त्यामुळे त्याच्या ज्या गुठळ्या असतील त्या गुठळ्या देखील पूर्णपणे मोकळ्या होतील आणि त्यामुळे आपल्या लाडूमध्ये जे असे गाठी पडतात त्या गाठी लाडूमध्ये पडणार नाही. अतिशय रवेदार असे आपले लाडू बांधले जातील.
आपण एकाच वेळेमध्ये मेथीचे पूर्ण 1 किलो पीठ हे भाजून घेतले आहेत. आता आपण दुसऱ्या खेपेला गव्हाचे पीठ टाकले आहे. गव्हाचे 4 किलो पीठ आहे. त्यामुळे हे एकाच वेळेला न टाकता 3 वेळेला थोडं थोडं टाकून हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये देखील आपण तेल टाकले आहे. आणि पीठ भाजत असतानाच आता आपण मेथीचे जे पीठ भाजले होते ते गाळून घेणार आहोत. पुरण गाळण्याच्या गाळणीने, कारण ती गाळणी थोडीशी जाड असते म्हणून त्याच गाळणीने पीठ हे गाळून घेणार आहे. व्हिडिओ खूप जास्त मोठा नको व्हायला म्हणून मी आता ह्या ठिकाणी स्पीड वाढवून घेतलेला आहे व्हिडिओचा. मी पीठ गाळते आहे एका साईडला चाळणीने आणि दुसरीकडे माझं जे गव्हाचं पीठ होतं ते पातेल्यामध्ये भाजणं देखील चालू आहे. खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी व्हिडिओचा स्पीड वाढवलेला आहे. पण तुम्हाला जे डिटेलमध्ये आहे ते मी सांगतच राहील. पीठ गाळत असताना त्याच्यामध्ये बराचसा जाड भरडा जो कोंडा असतो तो निघतो. तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आणि हवं तर पीठ तुम्ही 2दा देखील गाळू शकता जर तुमच्याकडे खूपच जास्त जाड गाळणी असेल तर. पण मीडियम साईजची गाळणी घ्या जेणेकरून तुमचं पीठ लवकर गाळलं जाईल आणि त्याच्यामध्ये जो अननेसेसरी कचरा असतो तो देखील लवकरात लवकर बाहेर निघेल. पीठ गाळत असताना तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही दुसरीकडे गूळ जो असतो गूळ फोडून घेऊ शकता. मी बाकीचा गूळ जो नरम होता तो फोडून घेतला होता अगोदरच. आणि पाक करताना दुसरी जी भेली होती माझी ती अतिशय कडक होती, त्याच्यामुळे मला ती फोडता नाही आली. त्यामुळे मी गरम तेलामध्ये ती तशीच टाकून दिलेली आहे. तिला विरघळायला वेळ देखील फार लागला होता. पण रात्रीचे 1:30 वाजत होते आणि 1:30 वाजता जर मी ती भेली फोडली असती तर दुसऱ्या लोकांना देखील जाग आली असती. त्याच्यामुळे मी ती भेली फोडली नाही, ती तशीच टाकली. तुम्हाला दिसत असेल की ती जाडसर अननेसेसरी कचरा हा पिठामधून बाहेर निघालेला आहे. आता जर पीठ काढलं नसतं तर एवढा कचरा आपल्या लाडूमध्ये राहिला असता. म्हणूनच सांगते की पीठ गाळूनच घ्या. मेथीचे पूर्ण पीठ हे भाजले गेले जे होते ते गाळून घेतले आहेत. आता जे गव्हाचे पीठ भाजले होते ते गाळून घेत आहोत. बाकीचे उरलेले पीठ हे भाजणं चालूच आहे आणि जे भाजले गेले आहेत ते गाळणीत टाकून गाळून घेऊ. मी बऱ्याच बायांना बघितले की ते पीठ न भाजता जेव्हा चक्कीवरती दळण्यासाठी मेथी आणि गहू देतात तर तेच भाजून घेतात, जेणेकरून त्यांना पीठ भाजायची गरज पडणार नाही. पण माझा एक अनुभव आहे आणि एक सांगणं देखील आहे की जेव्हा आपण पीठ भाजतो त्याच्यामुळे त्याच्या आतला कच्चापणा बाहेर निघतो पूर्ण. ते भाजलं जातं त्याच्यामुळे लाडू खरपूस खायला लागतात. आणि आपण जेव्हा दाणे भाजून घेतो, गहू भाजून घेतो तर ते बाहेरच्या बाजूने भाजले जातात ना की आतल्या बाजूने. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही नक्कीच सांगा. आता आपण पीठ भाजले गेलं आहे त्याच्यामुळे जास्त प्रमाणात थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये आपला डीग हा भाजून घेतलेला आहे. डीग भाजत असताना गॅस थोडासा फुल करा म्हणजे डीग हा लवकर भाजला जाईल. त्याच पातेल्यामध्ये आता आपण 4 किलो तेल आणि 4 किलो गूळ हा टाकून त्याचा पाक तयार करून घेणार आहोत. मी शेंगदाण्याचे तेल घेतले आहेत. तुम्हाला जे आवडेल ते तेल तुम्ही घेऊ शकता. मेथीचे लाडू बनवण्यासाठी गुळाची निवड करताना देशी गूळ निवडा, जेणेकरून तुमचे लाडू हे अतिशय चविष्ट आणि गोड बनतील. जो आपला गोल्डन कलरचा गूळ दिसतो ज्याला चमक फार असते त्या गूळमध्ये केमिकल्स फार असतो. त्याच्यामुळे तसा गूळ न निवडता देशी गूळ सांगा आणि देशी गूळच निवडा तुम्ही. पाक आपला बऱ्यापैकी तयार होत आलेला आहे आणि पाक तयार होत असतानाच आपण जो डीग तळला होता तो डीग बारीक करून घेऊया. मिक्सरचा यूज न करता मी हातानेच डीग बारीक करून घेतला आणि खूप इझिली हा डीग बारीक झालेला आहे. जो होत नव्हता तो मी बाकीचा पिठात मिक्स करून घेतला आहे, जेणेकरून आपल्या हाताला देखील त्रास होत नाही आणि डीग हा छान बारीक होऊन जातो. आता आपण भाजलेले पीठ आणि जी आपली इन्ग्रेडियंट पावडर सगळे मिक्स करून एका तगाऱ्यात काढून घेतली होती हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून फक्त पाक टाकायची गरज राहणार आहे. एका मोठ्या तगारीमध्ये पीठ काढून त्याच्यामध्ये आपण सगळ्या पावडर टाकून सगळं मिक्स करून घेतलेले आहे. शेवटची एक गोष्ट आता याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे ते म्हणजे प्युअर शिंगाडा आटा. शिंगाड्याचे पीठ हे मी टोटल 250 ग्रॅमच्या 2 पॉकेट घेतले आहेत, म्हणजे अर्धा किलो हे शिंगाड्याचे पीठ आहे. ते गाळणीने गाळून आपण पिठात मिक्स करून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर आपण अर्धा किलो मनुक्याचं 1 पॉकेट पूर्णपणे पिठामध्ये टाकून दिलेले आहेत.
आणि आता आपण त्याच्यामध्ये पाक टाकून घेणार आहोत. माझ्याकडे कुणीही हेल्पर नाही आहे, त्याच्यामुळे मी आता मोबाईल खाली ठेवून पाक टाकणार आहे, कारण मोबाईल पकडायलाही कुणी नाही आणि पाक मला एकटीलाच टाकावा लागला होता. आता पाक टाकल्यानंतर मी पिठामध्ये तो पाक जो आहे तो पूर्णपणे मिक्स करत आहे. माझ्याकडे खूप मोठं असं भांडं नव्हतं, म्हणजे तगारी मोठी होती पण तरी देखील मला ती कमी पडली होती. तुम्ही घेतानाच आधी खूप मोठं भांडं घ्या, जेणेकरून नंतर तुमची फजिती होणार नाही. गुळाचा पाक हा पिठामध्ये छानपणे मिक्स करून घ्या आणि मग तुम्ही लाडू बांधायला सुरुवात करा. मी लाडू बांधताना व्हिडिओ बनवला गेला नाही, कारण पिठामध्ये पाक टाकल्यानंतर तो मला हाताने गरम गरम मिक्स करावा लागला होता आणि नंतरच मी लगेच लाडूच बांधायला सुरुवात केली. हात भरल्यामुळे मोबाईल पकडायला देखील कुणी नव्हतं आणि माझ्याकडे एकटीने लाडू बांधणं आणि मोबाईल पकडणं ते शक्य होत नव्हतं. त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ माझ्याकडनं नाही बनवला गेला आहे. पण हे माझे बनलेले लाडू आणि नंतर उरलेले लाडू दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डे माझ्या मुलाने बांधलेले होते, ते मी तुम्हाला दाखवत आहे. हा तो व्हिडिओ त्याचा एक छोटासा. जोपर्यंत पाक हा गरम गरम पिठात मिक्स झालेला असतो आणि पीठ हे गरम असतं, तोपर्यंत लाडू खूप छान बांधले गेले होते माझे. पण जसं जसं पीठ हे थंड व्हायला लागलं तसे तसे लाडू बांधायला थोडासा त्रास व्हायला लागला होता. म्हणून माझ्याकडनं जितके बांधले गेले रात्री तितके मी बांधले होते आणि बराचसं म्हणजे अंदाजे 2-2.5 किलो पीठ हे उरलं असेल. तर ते पीठ मी नेक्स्ट डे पडू दिलं होतं. तर सकाळी उठून श्री मस्तपैकी बसून गेला लाडू बांधायला. अंघोळ वगैरे न करताच हातपाय तोंड धुवून घेतले, चहा पाणी पिऊन गेला आणि तो लाडू बांधायला बसून गेला, कारण त्याला अशा गोष्टी करायला फार आवडतं. म्हणून तो जेव्हा बांधत होता दाबून दाबून, तर त्याच्याकडनं खूप छान असे बांधले गेले होते. तर मी तेव्हा हा व्हिडिओ बनवला होता आणि वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करावा, कारण मी कसे बांधले हे तर तुम्ही बघू नाही शकले आणि तो व्हिडिओ मी बनवू पण नाही शकले, त्याच्यामुळे तो शेअर नाही करता आला. तर हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर केला. कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.